नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. नितेश राणेंच्या शपथविधीनंतर निलेश राणेंनी साधला टायमिंग. नाराजीबाबत दीपक केसरकर स्पष्टच बोलले. आणि सिंधुदुर्गचं पालकत्व पुन्हा राणेंकडे. कोकण साध लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. आता पाहूया सविस्तर बातम्या. मंत्री झाल्यानंतर नितेश राणेंना खासदार वडील नारायण राणेंनी काही सूचना दिल्यात का, असा प्रश्न मंत्री नितेश राणेंना विचारण्यात आला होता. यावर नितेश राणेंनी हटके उत्तर दिलंय. एक मोठी यादीच त्यांनी दिली आहे, त्याचा सकाळी 6 वाजल्यापासून अभ्यास करतोय, असं नितेश राणेंनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत नितेश राणे. शुभेच्छा नाही, फार मोठं असं मला नियम आणि काही खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचा अभ्यास आज सकाळी 6 वाजल्यापासून करतो आहे. तुमच्यासाठी मोठे साहेब असले तरी पण आमच्या शाळेचे प्रिन्सिपल आहेत आणि म्हणून प्रिन्सिपलांकडून एक मोठी यादी आलेली आहे. आमदार जेव्हा झालो तेव्हाही पहिल्यांदा फार मोठी यादी आलेली की कसं नियम, कायदे, परंपरा, प्रथा, परंपरा काय असतात. आता रूल्स ऑफ बिझनेस आणि असंख्य विषयाबद्दल आज सकाळपासूनच चर्चा सुरू झालेली आहे. आता टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल. शुभेच्छा नाही, फार मोठं असं मला नियम आणि काही खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचा अभ्यास आज सकाळी 6 वाजल्यापासून करतो आहे. तुमच्यासाठी मोठे साहेब असले तरी पण आमच्या शाळेचे प्रिन्सिपल आहेत आणि म्हणून प्रिन्सिपलांकडून एक मोठी यादी आलेली आहे. आमदार जेव्हा झालो तेव्हाही पहिल्यांदा फार मोठी यादी आलेली की कसं नियम, कायदे, परंपरा, प्रथा, परंपरा काय असतात. आता रूल्स ऑफ बिझनेस आणि असंख्य विषयाबद्दल आज सकाळपासूनच चर्चा सुरू झालेली आहे. आता टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल. नवनिर्वाचित मंत्री नितेश राणेंना पहिल्या शुभेच्छा आपण दिल्यात. कायमच त्यांना सहकार्य, मार्गदर्शन असेल, त्यांना चांगलं भवितव्य आहे, अशा शब्दात दीपक केसरकर यांनी कौतुक केलंय. पाहूयात. सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या, कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य, पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील. तरुण आहे, चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील, महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री आहे. सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या, कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य, पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील. तरुण आहे, चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील, महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री आहे. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी रविवारी पार पडला. आमदार नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. हा शपथविधी होताच आमदार आणि नितेश राणे यांचे ज्येष्ठ बंधू निलेश राणे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. नितेश राणे यांचा शपथविधी झाल्यानंतर त्यांच्या शपथविधी सोहळ्याचे फोटो शेअर करत निलेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका केली आहे. यावेळी ते काय म्हणालेत पाहूयात. उद्धव ठाकरे, तुम्हाला सांगायला आनंद होतोय. 3 राणे 3 सभागृहात पोहोचलेत. 1 खासदार, 1 मंत्री, 1 आमदार. तुम्ही 2005 पासून राणे कुटुंबाला संपवण्याचे टोकाचे प्रयत्न केले. काही काळ तुम्हाला यश मिळालं, पण आज नितेशला मंत्रिपदाची शपथ घेताना बघितल्यावर एक जाणीव झाली की देव काही काळ परीक्षा घेतो, पण नंतर जो प्रामाणिक आहे त्याच्यासोबत उभा राहतो आणि जो कपटी असतो त्याला काही काळ यश मिळतं, पण नंतर त्याचा बंदोबस्त होतो. उद्धव ठाकरे, तुम्ही कोणासोबत चांगले वागला नाहीत म्हणून तुमच्यावर ही परिस्थिती आली, अशा शब्दात आमदार निलेश राणे यांनी मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्यानंतर थेट ठाकरेंवर हल्लाबोल चढवलाय. राणेंना संपवता संपवता तुमचं काय झालं बघा, अशा शब्दात आमदार राणेंनी उद्धव ठाकरेंना डिवचलाय. आता तरी कुणासोबत कपटीपणानं वागू नका. तुम्हाला ही मी शुभेच्छा देतो, कारण पडत्या काळात समोरच्याला कमी लेखायचं नसतं. तुमच्या मुलांनाही अक्कल द्या. जर त्यांची घमंड उतरली नसेल तर, नाहीतर तुमचं अजून कठीण होईल, म्हणत निलेश राणेंनी आपल्या एक्स अकाउंटवरून ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. यावेळी नितेश राणे यांचे मंत्रिपदाचे शपथ घेतानाचे फोटोही त्यांनी शेअर केले. दोडामार्ग तालुक्यातील बांबर्डे इथं रविवारी तब्बल 12 फुटी किंग कोब्रा सापडला. वन विभागानं सर्पमित्र लाडू गवस यांच्या माध्यमातून त्याला रेस्क्यू केलं. या रेस्क्यूचा थरार बराच काळ रंगला होता. उपवनरक्षक
सावंतवाडीचे नवल किशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल दोडामार्गच्या वैशाली मंडल, वनपाल कोनाळ, किशोर जंगले यांच्या मार्गदर्शनाखाली हे रेस्क्यू करण्यात आलं. बांबर्डे इथं उशिरा या 12 फुटी कोब्राला सर्पमित्र लाडू गवस यांनी रेस्क्यू केलं. त्यानंतर या कोब्राला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. वनरक्षक बांबर्डे शुभम वारके, वनरक्षक घोडकेवाडी मयुरेश करगुटकर, वनरक्षक तपासणी नाका कोनाळ छाया लोहार, मदतनीस कोनाळ नितेश देसाई, विकास गवाळकर, वाहनचालक संतोष शेटकर आदी उपस्थित होते. राजाराम देसाई यांनी या सर्पाची वनविभागाला माहिती दिली होती. किंग कोब्रा हा जगातील सर्वात विषारी साप असून तो दुर्मिळ आहे. सातत्यानं दोडामार्ग तालुक्यात त्याचं अस्तित्व आढळून येत आहे. गेले 6 महिने आकाश फिश मिल अँड फिश ऑइल कंपनी बंद असल्यानं जिल्ह्यातील मच्छीमारांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर फिश मिल सुरू करावी अशी मागणी जिल्ह्यातील मच्छीमार सोसायट्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. मी आकाश मिल बंद ठेवल्यामुळे सर्व किनारपट्टीचे मच्छीमार जमून जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. आकाश मिल कोणत्या आकाशापोटी बंद ठेवली आहे ते ठेवणाऱ्यांना माहीत, आम्हाला माहीत नाही, पण आमचं त्याच्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे. आज 9 वर्ष त्या कंपनीला झाली. 9 वर्षात कधीही कंपनी बंद नव्हती, ती आता बंद झाली आणि त्यामुळे सर्व मच्छीमारांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. हे नुकसान भरून न येणारे आहे. एका किलोमागे 5 ते 6 रुपये कमी येतात, म्हणजे आज लाखो रुपये कमी आलेले आहेत आणि मच्छीमारांचं नुकसान झालेलं आहे. आम्हाला ते मासे दुसरीकडे घेऊन जावे लागतात, सोय नाही, गैरसोयीने जावे लागतात आणि त्याच्यामुळे फार मोठं नुकसान होतं. तरी संबंधित माणसांनी याचा विचार करावा आणि कंपनी लवकरात लवकर चालू करावी. मी सुरेश सावंत, माजी सभापती कणकवली, माझ्यासोबत असणारे महेंद्र सावंत, पिंटू सावंत आणि सदा. मी प्रथम आपणा चॅनलचे आभार व्यक्त करतो की सिंधुदुर्गातील एक महाभयंकर अशी ही जी गोष्ट आहे, ज्यापासून विषारी गोळ्याची जी दारू आहे ते अनेक लोक मरत आहेत, त्याबद्दलची बातमी आपण आमच्याकडनं घेतलात, त्याबद्दल मी आपला चॅनलचे आभार व्यक्त करतो. आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमचं जे निवेदन होतं ठरल्याप्रमाणे आत्मदहनाचं ते करण्यासाठी आलेलो होतो, परंतु काही पोलिसांच्या अडवणुकीपणामुळे आम्ही ते आत्मदहन करू शकलो नाही. आम्ही 27 नोव्हेंबर रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं याबाबत की विषारी दारूने लोक मरत आहेत आणि याबाबत आपण लक्ष घाला. परंतु जिल्हाधिकारी म्हणतात मी ईमेल वगैरे काय बघत नाही आणि मला ते निवेदन आपलं मिळालं नाही. त्यामुळे मी सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांचे प्रथमतः निषेध व्यक्त करतो, कारण अशा प्रकारचं बोलणं आणि अशा प्रकारचं वागणं हे विकासाच्या दृष्टीने फार घातक आहेत. म्हणून असे जिल्हाधिकारी जर या जिल्ह्यामध्ये असले तर मला वाटतं दारूबंदीने काहीच होणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आज आम्ही त्यांना निवेदन दिले, त्या निवेदनात म्हटलेलं आहे की 30 दिवसात जर आपण परत कारवाई काय केली नाही आणि दारू विक्री जर थांबली नाही तर आम्ही पुन्हा या ठिकाणी आत्मदहनाला येणार आहोत आणि जर पोलिसांनी अडवलं तर दुसऱ्या दिवशी आम्ही कुठे आत्मदहन करू याचा आपल्याला थांगपत्ता पोलिसांनाही लागणार नाही, अशा प्रकारचे मत मी व्यक्त केलेले आहे. मी जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की बाबा ही दारूबंदी होते साहेब काय करायचं, तेच मला विचारतात मी काय करू. म्हणजे किती निष्क्रिय जिल्हाधिकारी आहेत हे त्यांच्या या बोलण्यावरून मला लक्षात आलेलं आहे. मला शासनाला या आपल्यामार्फत हे सांगायचं आहे की अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना जिथे विकासाचा काय मुद्दा नसेल त्या ठिकाणी ती काय पाठवा, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यानंतर एक चांगला परिपक्व जिल्हाधिकारी म्हणजे ज्याला विकासाची आवड आहे, ज्याला माणसाची आवड आहे, त्याला सर्वसामान्य माणसाची आवड आहे, अशा प्रकारे त्यांना पाठवा, अशा प्रकारची आपल्या या चॅनलच्या मार्फत मी विनंती करीत आहे. देवगड मोंड येथील सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे पिग्मी एजंट म्हणून काम करत असलेल्या सायली शशिकांत घाडी यांना कामावरून कमी करण्यात आलं होतं.
त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घेण्यात यावं या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नेते सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं। यावेळी संचालक व्हिक्टर डॉन्टस, आत्माराम मुटवणेकर, विद्याप्रसाद बांदेकर, गणपत देसाई, मेघनाथ धुरी तसेच संदेश पारकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादीचे अनंत पिळणकर, जान्हवी सावंत, प्रतीक्षा सातव, वैदेही गुडेकर, हर्षदा ठाकूर, झेबा खुरेशी, संजना कोलते आदींसह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते। लाडक्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे, लाडक्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, लाडक्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे। ज्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रधान कार्यालयाच्या समोर सायली गाडी ह्या मोंड शाखेच्या पिकनीधारक आहेत आणि त्यांना गेले 15 दिवसापूर्वी या सिंधुदुर्ग बँकेने कामावरनं वजा केलेला आहे। तर त्याचं कारण असं दिलेलं गेलं होतं की त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारचं काम झालं नाही असं कार्यकारी सभेमध्ये, म्हणजे आयत्या वेळेच्या विषयामध्ये कार्यकारी सभेमध्ये त्यांच्यावरती ठपका ठेवण्यात आला आणि त्यांना कामावरती येऊ नका असा इशारा देण्यात आला। त्याच्यावरती आम्ही सिंधुदुर्ग बँकेच्या CEOना सर्व संचालक, आम्ही इथे बांदेकर साहेब आहेत, डॉन्टस साहेब आहेत, उटवणेकर साहेब आहेत, मेघनाथ धुरी साहेब आहेत, आमच्यावर संदेश पारकरजी आहेत, जान्हवी सावंत मॅडम आहेत, अनंत पिळणकर आहेत आणि सर्वच आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत। खरं म्हणजे तिला न्याय मिळाला पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी ह्या सर्व लाक्षणिक उपोषण ह्या संचालक मंडळ आणि हे सर्व आमचे जे सायली गाडींवरती यांच्यावरती सर्वजण समर्थन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत। खरं म्हणजे या महिलेला ॲक्च्युली ती पिगमीधारक आहे आणि पिगमीधारक ही काय बँकेचे कर्मचारी नसते। त्यांच्यावरची जे ॲग्रीमेंट झालेलं आहे ते बँकेबरोबर झालेलं आहे, ते त्या पिगमीधारक ॲग्रीमेंटमध्ये असा कुठचाही उल्लेख अशा ठिकाणी नाही की त्यांनी राजकीय कुठचं काम करता का म्हणून। तुम्हाला विधानसभेचं इलेक्शन झालं हे माहिती आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शननंतर त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून त्यांच्यावरती ठपका ठेवून त्यांना काढण्यात आलं। ह्याच्यावरती हे निषेधार्थ लाक्षणिक उपोषण आहे। खरं म्हणजे तिच्यावरती हा लाडक्या बहिणीचं एका ठिकाणी मत मागायचं आणि एका लाडक्या बहिणीवरती, महिलेवरती अन्याय करायचा, हे या सिंधुदुर्ग बँकेच्या प्रशासनाने घातलेलं एक कुठं कारस्थान आहे। खरं म्हणजे कालच मंत्री महोदय आहेत, जे नवीन मंत्री महोदय आले, त्यांनी शपथ घेतली आहे। त्याच्यामध्ये त्यांनी शपथ घेताना आकसाने कुठचं काम करणार नाही अशी एक शपथ घेतलेली आहे आणि हे पहिलंच काम त्यांचं आकसाने आहे की जे आकसाने काम करून ह्या सायली गाडीला, जे स्वतःचं काम करत नव्हत्या, जे स्वतःच्या म्हणजे भाजप पक्षाचं काम करत नव्हत्या म्हणून त्यांच्यावरती अन्याय करून त्यांना काढून टाकण्यात आलं। असं आकसाने काम करून त्या ठिकाणी त्यांना महिलेवरती अन्याय करून त्याच्या रोजगारावरती, पोटावरती लात मारून खरं म्हणजे तिला अन्यायकारक असं काढण्यात आलं। ते पिगमीधारक आहेत, जवळजवळ बँकेची महिन्याची उलाढाल जवळजवळ 2.5 ते 3 लाख रुपये त्या करतात। त्या बँकेकडे पिगमी आणून देतात, म्हणजे पिगमी एजंट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की घरोघरी जाऊन ते पैसे गोळा करून बँकेकडे डिपॉझिट जमा करतात आणि त्याचं कमिशन त्यांना पिगमीधारक म्हणून त्यांना मिळत असतं। आणि अशा बँकेचा जो फायदा करून देतात आणि बँकेचा फायदा करून देऊन बँकेचं फायदा करून त्या ठिकाणी उलाढाल घेतात, अशा महिलेवरती अन्याय करून काढण्यात आलेला आहे। म्हणजे बँकेचं हित पण ह्याच्यात जपलं गेलं नाही आहे। त्यामुळे बँकेचं हित जपावं ह्याच्यासाठी आम्ही संचालक मंडळ सर्वजण इथे उपस्थित आहोत। बँकेचं हित जपण्यासाठी खरं म्हणजे शिवराम भाऊ असतील, आणखी संचालक मंडळ त्यांनी रोपटं लावलेलं होतं आणि ही सिंधुदुर्ग बँक एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उलाढाल करते आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये। पण अशा एका महिलेवरती कधीच, म्हणजे गेली 24 वर्ष त्या महिला काम करत आहेत एका ठिकाणी आणि गेली 24 वर्ष काम करताना कुठचीही तक्रार, पिगमीधारकांची कुठची तक्रार नाही, तिच्या कुठच्याही ग्राहकाची तिच्याबद्दल तक्रार नाही, पण कुठच्या तरी भाजप पदाधिकाऱ्याची तक्रार आहे म्हणून तिला काढून टाकलं गेलं, हा एक खूप अन्यायकारक आहे। त्याच्यामुळे खरं म्हणजे हे लाक्षणिक उपोषण तिच्यासाठी, तिच्या समर्थनासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत, सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत। तिच्यावरती जो झालेला अन्याय आहे तो दूर करावा ह्याच्यासाठी आम्ही CEO असतील, इथली प्रशासन बॉडी असेल, यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं होतं, पण ते पत्राला त्यांनी जुमानलं नाही म्हणून आजचं उपोषण आहे आणि हे उपोषण जोपर्यंत तिला घेत नाहीत तोपर्यंत आम्ही करत राहणार असं या ठिकाणी सांगतो। खरं म्हणजे तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिला न्याय मिळाला पाहिजे,
तिच्यासाठी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत आणि तिला न्याय हा मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत आणि तिला न्याय मिळाल्याशिवाय इथे आम्ही हटणार नाही. मध्यवर्ती बँकेची जी मूळ शाखा आहे त्या शाखेमध्ये पिग्मी एजंट म्हणून कार्यरत असलेल्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तालुका प्रमुख किंवा तालुका संघटक म्हणून काम करत असलेल्या सायली घाडी यांच्या विरोधात आकसाने जिल्हा बँकेने कारवाई केलेली आहे आणि आपलं म्हणणंही त्यांना मांडायला देण्यात आलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जिल्हा बँक सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव असतील, DB ढोलम असतील यांनी ज्या वेळेला रुजवली त्यावेळेला कुठल्याही पद्धतीने राजकीय आकस त्यावेळेलाही काढण्यात आला नाही. कारण सहकारातनं समृद्धी हे खरं तर सहकाराचं तत्त्व असतं, तिथे कुठेही राजकीय गोष्टींना थारा नसतो. त्यामुळे जर त्या एखाद्या पक्षाचं काम करत असतील, कारण मुळातच त्या तुमच्या सरकारी नोकर नाही आहेत किंवा तुमच्या नोकर नसून त्या पांधन तत्वावर काम करतात, असं असताना ही आकसाने कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. त्यासाठी महिला आघाडी म्हणून आम्ही खरं तर त्याचा मोठ्या प्रमाणात विरोध करतोय. बँकेच्या पिग्मी एजंट घाडी मॅडमना जे काढलं गेलं आहे आकसापोटी त्याचा निषेध करण्यासाठी हे आज इथे लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. तर अशा प्रकारची आकसाने कोणावरही कारवाई होऊ नये अशा प्रकारचं आमचं मत आहे. कारण राजकारणामध्ये वेगवेगळे प्रवाह असतात, वेगवेगळे विचार असतात, वेगवेगळ्या विचाराला आकृष्ट होऊन लोक काम करत असतात. त्यामुळे आपलं काम करत नाही आणि आपल्या विरोधी पक्षाचं काम करतात म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीने आकसाने कारवाई करून त्यांच्या पोटावर पाय ठेवण्याचा प्रयत्न कोणी करू नये. असं करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आणि याच्या विरुद्धची लढाई आमची चालूच राहील. या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या पिग्मी एजंट म्हणून त्या ठिकाणी काम करत होत्या. पण ज्यावेळी देवगडच्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार त्या ठिकाणी सुरू होता त्यावेळी त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतलेला होता आणि म्हणून याचा राग ठेवून सायलीताई घाडी यांना या पिग्मी एजंट पदावरनं त्यांनी त्या ठिकाणी बडतर्फ केलं, काढून टाकलं. खरं तर त्यांचं काम पिग्मी एजंट म्हणून अतिशय समाधानकारक होतं. चांगल्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणामध्ये पिग्मी या जिल्हा बँकसाठी, सिंधुदुर्ग जिल्हा बँकसाठी त्या गोळा करत होत्या. जवळजवळ 2 ते 2.5 लाखाचा आर्थिक व्यवहार हा त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होत होता. कुठल्याही ग्राहकांकडून त्यांच्याबद्दलची तक्रार नव्हती आणि अतिशय एक प्रामाणिकपणे चांगली सेवा जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून त्या सायलीताई घाडी करत होत्या. पण फक्त त्या शिवसेनेच्या महिला सेनेच्या प्रमुख आहेत म्हणून त्यांना त्या ठिकाणी या कामावरनं काढून टाकण्यात आलं आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून किंवा त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे त्या विरोधामध्ये आम्ही एक लाक्षणिक उपोषण सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या समोर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्हा बँकेचे डायरेक्टर पण या सगळ्या याच्यामध्ये आहेत. देवगड इथं पहिल्यांदाच जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या नव्या दालनाचा शुभारंभ सोहळा पार पडला. या सोहळ्याचा शुभारंभ आसावरी आनंद पेडणेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी पेडणेकर ज्वेलर्सचे मालक आनंद जगन्नाथ पेडणेकर, आदित्य आनंद पेडणेकर, आसावरी आनंद पेडणेकर, रोमा आदित्य पेडणेकर, कर्मचारी सिमरन कदम, कमलेश साळकर आणि अन्य अनेक जण उपस्थित होते. या सर्वांचं स्वागत शोरूमचे मालक आनंद पेडणेकर यांनी केलं. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट अजित कोकटे यांच्यासह अनेक नागरिकांनी भेटून आनंद पेडणेकर यांना शुभेच्छा दिल्या. ग्राहकांच्या सेवेसाठीच आम्ही पूर्ण कोकणात आमच्या शाखा घातल्या आहेत. अगदी खेड, दापोली, रत्नागिरी, कणकवली, सावंतवाडी पर्यंत आहे आणि म्हणूनच आता आम्ही देवगडात शाखा घातली आहे की तुम्हाला सोयीचं, ग्राहकांना सोयीचं पडावं म्हणून, की खूप दूर जावं लागू नये. कारण आम्ही कणकवलीत सुद्धा आमची शाखा होतीच, इथून लोक यायची कणकवलीच्या दुकानात, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी खास देवगडात दुकान घातलं. इथे आता देवगडमध्ये आम्ही आत्ताच आमचं विसावा दालन घातलं आहे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचं. तर खूप छान प्रतिसाद मिळाला आम्हाला. आम्ही गेले काही वर्ष इथे सातत्याने एक्झिबिशन्स करतोय. तर दरवेळेला आम्ही जेव्हा एक्झिबिशन करायचो तेव्हा आम्हाला आमचे कस्टमर सांगायचे की इथे नक्की या, इथे नक्की दुकान करा आणि त्यांच्याच सांगण्यावरून आम्ही आज इथे
मोठं दुकान घातलं आहे आणि तितका छान प्रतिसादही मिळतोय. आज संध्याकाळी सुद्धा आम्हाला खूप अपेक्षा आहेत की कस्टमर्स नक्की येतील आणि देवगडला शोभेल असंच दुकान घातलेलं आहे. सो नक्की येऊन एकदा भेट देऊन जा. इथे आम्ही वेगवेगळ्या आमचे उत्सव असतात, वेगवेगळे कलेक्शन्स आम्ही लॉन्च करत असतो. तर नुसतंच एक सोन्या चांदीचं दुकान नाही, पण देवगडवासियांसाठी वेगळं काहीतरी त्यांना एक्सपिरियन्स करायला मिळेल. एक ब्रँड कसा असतो, महाराष्ट्राचा मराठी ब्रँड, मग विवाहोत्सव असो किंवा डायमंड फेस्टिवल असो, वेगवेगळे कलेक्शन, आमचं आम्रपाली कलेक्शन, कृतिका कलेक्शन, किंवा त्यांना दर महिन्याला नुसतं सेविंग करून वर्षाच्या एंडला एक दागिना घ्यायचा असेल तर आमचे सुवर्ण संचयसुद्धा आहेत. सो अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. सो नक्की एकदा येऊन. आज तो पहिलाच दिवस असल्यामुळे मी तो तसा तुम्हाला सांगणार नाही. मिळेल तो प्रतिसाद आम्हाला सहकार्य करणार आहे असं मला आपलं वाटतं. आणि आपण लोकांपर्यंत पोचावं हीच इच्छा की मी कोणतरी आहे किंवा मी सोनार आहे आणि ती इच्छा सगळ्या लोकांना पोचावी आणि त्यातून चांगले मार्ग निघावेत हीच सदिच्छा आहे त्यांना. आणि ह्या कामासाठी मी देवगडमध्ये जे दुकान घातलं त्या दुकानाला लोकांनी आपल्याप्रमाणे स्वतःप्रमाणे आपलं काहीतरी आहे हे समजून मला त्यांनी सहकार्य केले. त्याबद्दल मी सर्व त्यांचं आभार मानते. नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख मासेमारी बंदर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हर्णे बंदरात दापोली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी आणलेले सुमारे 30,000 लिटर डिझेल सदृश्य द्रव पदार्थ जप्त करण्यात आलाय. नौकाही ताब्यात घेण्यात आली आहे. जवळपास 47,62,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हर्णे बंदर इथे एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी डिझेल सदृश द्रव पदार्थ आणला असल्याची माहिती दापोली पोलिसांना मिळाली. 15 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता हर्णे बंदर इथं आपल्या पथकासह धाव घेतली. तिथं त्यांना सुफी नाव असलेली मासेमारी नौका आढळून आली. या नौकेची तपासणी केली असता नौकेच्या 14 खणांमध्ये सुमारे 30,000 लिटर डिझेल सदृश द्रव पदार्थ आढळून आला. याच नौकेवर हा द्रव पदार्थ काढण्यासाठी एक सक्शन पंपही आढळून आला. या प्रकरणी संशयित वामन पोशीराम रघुवीर, हातीन केसरीनाथ कोळी, दर्शन अनंत कोळी, संदीप कुमार मिठाईलाल मिसात, शिव्य प्रमोद मिसात यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. विना परवाना डिझेल सारख्या जीवनावश्यक आणि ज्वालाग्राही पदार्थांची कोणतीही योग्य ती खबरदारी न घेता मानवी जीवितास धोका उत्पन्न होईल अशा रीतीनं हाताळणी, साठवणूक आणि वाहतूक केल्याप्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही तक्रार उपनिरीक्षक दत्ता पवार यांनी दापोली पोलीस ठाण्यात केली आहे. या कारवाईत पोलीस उपअधीक्षक आवटी, पोलीस निरीक्षक विवेक अहिरे, उपनिरीक्षक राजकुमार यादव, दत्ता पवार, हेड कॉन्स्टेबल सडकर, पंकज पवार, विकास पवार, सुहास पाटील, सूरज मोरे सहभागी झाले होते. देवगड मोंड येथील सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून काम करत असलेल्या सायली शशिकांत घाडी यांना कामावरून कमी करण्यात आलं होतं. त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घेण्यात यावं या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नेते सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला जिल्हा बँकेचे संचालक व्हिक्टर डॉन्टस तसेच विद्याप्रसाद बांदेकर यांनी पाठिंबा दिलाय. चांगलं काम करत आहे आणि कोणाच्या तरी चुकीच्या तक्रारीने तिला प्रशासनाने काढलेलं आहे. प्रशासनाला कोणाही कशाही परिस्थितीत काढताना त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. नुसत्या कोणीतरी फोनवरून सांगितलं आणि काढून टाकलं तरी बरोबर होणार नाही. ही बँक आहे आणि ही सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची, सगळ्या लोकांची बँक आहे. याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत. प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य स्वतःचं असतं आणि त्याच्यावर कोणी गदा आणू नये अशा विचाराचे आम्ही सगळे आहोत. एखाद्या महिलेवर अशा प्रकारचा अन्याय करणं आणि तिला काढून टाकणं
हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही जिल्हा बँकेच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो की बेकायदेशीर अशाप्रमाणे तिला काढून टाकणं हे हितबाह्य नाही. आणि बँकेत आता आमच्या गेल्या 21 वर्षाच्या सगळ्या प्रवासामध्ये अशा प्रकारचा प्रसंग येणं हे आम्हाला शोभनीय नाही. ते प्रशासनाने ताबडतोब त्याचा विचार करावा आणि तिची सेवा ही खंडित करावी, सुरळीत करावी अशी मी प्रशासनाला आमच्या विनंती करत आहे. शैक्षणिक उपोषणासाठी आमचे काही सहकारी जिल्हा बँकेतले जे डायरेक्टर आहेत तर ते आम्ही सगळे एकत्र त्यानिमित्त बसलेले आहोत. सहकारी सुशांत नाईक म्हणून येथील आपल्या अल्पवयीन पत्नी संदर्भातले उपोषण जाहीर केलं आहे त्याला आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. कारण सायली घाडीवर जो अन्याय झालेला आहे तो चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. त्या पद्धतीने त्याची चौकशी झाली पाहिजे होती. ती चौकशी न होता साहेब सांगतात त्याप्रमाणे आयत्यावेळी विषय घेतला आणि आयत्यावेळी विषयात घेऊन त्या एक्झिक्युटिव्ह कमिटीला हे करून सांगून आपण तो निर्णय घेतला आणि तो सुद्धा प्रोसिडिंगमध्ये नंतर जो ठराव घेतलेला होता. हे चुकीचं आहे आणि अशा प्रकारची कृती ही खरी म्हणजे प्रत्यक्ष महत्त्वाची जबाबदारी होती. सीओ साहेबांची महत्त्वाची जबाबदारी होती. सीओ साहेबांनी सगळ्या गोष्टीचा शहानिशा केली पाहिजे होती. त्याला त्या ठिकाणी बोलवून घेतलं पाहिजे, चौकशी केली पाहिजे होती. चौकशीचा अहवाल मिटिंगसमोर ठेवला पाहिजे होता आणि त्याच्यानंतरच तो कारवाई करता येईल. असं असताना कार्यसुद्धा कोणावर होते? जो बँकेचा पगारी नोकरदार असतो त्याच्यावरच कार्य होते. पिग्मी एजंटवर कधी कार्य झालेली आम्ही आजपर्यंत बघितलं. मी जर 15-16 वर्ष आता बँकेमध्ये आहे. आजपर्यंत असं कधी पिग्मी एजंटला कुठे काढलेलं मी बघितलं नाही. त्यामुळे त्याला अनधिकृतपणे ज्या प्रकारे काढलं आहे ती चुकीची केलेली कारवाई आहे. ती सीओ साहेबांनी पाठी घ्यावी आणि त्याप्रमाणे ती तिला परत कामं रुजू करून घ्यावी. आज सायली शशिकांत गाडी या अल्पबचत प्रतिनिधीच्या संबंधात बँकेचे काही संचालक आणि राजकीय पक्षाचे काही पदाधिकारी यांनी एक आंदोलन जिल्हा बँकेच्या समोर केलं. परंतु या संदर्भात आम्ही आमची भूमिका यापूर्वीसुद्धा स्पष्ट केलेली होती की कोणी बँकेची संबंधित जो कोणी कर्मचारी असेल, मग तो अल्पबचत प्रतिनिधी असो, करारावर असणारा कर्मचारी असो किंवा कायमस्वरूपीचा कर्मचारी असो, या प्रत्येकाने बँकेच्या हिताच्या दृष्टिकोनातनं काम केलं पाहिजे. आपल्या कुठल्याही वागणुकीतनं, आपल्या कुठल्याही कामकाजाच्या पद्धतीतनं बँकेच्या हिताला बाधा निर्माण होईल असं काम करू नये अशा सूचना यापूर्वीसुद्धा प्रत्येकाला दिलेल्या होत्या. आणि घाडी यांच्या बाबतीमध्ये 2022मध्ये सुद्धा अशाच प्रकारची एक तक्रार होती. त्यावेळीसुद्धा त्यांना समज दिलेली होती आणि तशीच तक्रार पुन्हा एकदा प्राप्त झाल्यानंतर त्यांना आम्ही रीतसर पत्र देऊन त्यानिमित्ताने त्यांना जबाबदारीतनं मुक्त केलेलं होतं. आणि हे केल्यानंतर त्या संदर्भात त्यांना त्यांची भूमिका मांडण्याची सुद्धा योग्य ती संधी दिलेली होती. आणि त्याच्यावर निर्णय घेण्याची प्रक्रिया चालू असतानाच त्याचा एक राजकीय अजेंडा तयार करून तो एक दबाव तयार करण्याचा प्रयत्न या निमित्ताने केला गेला. परंतु शेवटी ही जिल्हा बँक आहे, ही जिल्हावासियांची बँक आहे आणि त्याची सगळ्याच बाजूने काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य तो निर्णय घेण्याची जबाबदारी आमचं प्रशासनाची आहे आणि ते त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील. साहेब, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी याचा उबाटाचा प्रचार केला त्यामुळे त्यांना काढलं, मुद्दाम आपण काढलं असं त्यांचं म्हणणं आहे. मुळात राजकीय कुठल्याही कामकाजात या मंडळींनी भाग घेऊ नये अशी खरं म्हणजे अपेक्षा असते. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा या निवडणुका असतील त्याने वैयक्तिकरित्या कोणी कोणाचा प्रचार करावा, कोणी कोणाचं काम करावं याच्याबद्दल आमचा खास करून अल्पबचत प्रतिनिधी यांच्या बाबतीत आमचा जरी काही त्याच्याशी संबंध नसला तरीसुद्धा त्या अल्पबचत प्रतिनिधी म्हणून असलेल्या पदाचा किंवा अधिकाराचा वापर त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक राजकीय परिस्थितीसाठी करू नये ही आमची भूमिका यापूर्वी राहिलेली आणि यापुढेही राहील. आणि तशा सूचना प्रत्येकाला दिलेल्या होत्या.
आणि या संदर्भात तिचं एकदा नाही तर 2 वेळा अशा तक्रारी प्राप्त झाल्या आणि म्हणून त्यांना सूचना देऊनसुद्धा त्याच्यात सुधारणा झाली नाही. म्हणून मग शेवटी त्यांच्यावर आवश्यक तो निर्णय त्यांच्या बाबतीतला घ्यावा लागला. महाराष्ट्र राज्याच्या नव्या सरकारमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार नितेश राणे यांनी पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतली. मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर शास्त्र शपथ घेतो की कायद्याद्वारे काही काळापूर्वी हिंदुत्ववादी नेते अशी त्यांची ओळख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दिली होती. जेथे जेथे नितेश राणे हे नाव येते तिथे तिथे हवामान बदलण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे. एक कडवा हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एकमेव कॅबिनेट मंत्री असणारे नितेश राणेंची जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागणार हे जवळपास निश्चित आहे. तब्बल 10 वर्षांनी राणेंकडे पुन्हा जिल्ह्याचं पालकत्व येणार आहे. 5 वर्षांनी स्थानिक आमदाराला जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याचा बहुमान मिळणार आहे. जिल्ह्यात मागील 30 वर्षात नारायण राणे, दीपक केसरकर, उदय सामंत, रवींद्र चव्हाण आदींनी सिंधुदुर्गचे पालकमंत्रीपद भूषवलंय. या सर्वांनी पालकमंत्री पदाची जबाबदारी सांभाळताना चांगलं काम केलंय. यावेळी विधानसभा निवडणुकीत कणकवलीतून नितेश राणे सलग 3ऱ्यांदा निवडून आले. त्यात हिंदुत्ववादी नेते अशी ओळख असणाऱ्या नितेश राणेंची कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाली आहे. जिल्ह्यातून एकमेव कॅबिनेट मंत्री असणारे नितेश राणेंची जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यात माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि दीपक केसरकर यांचा यावेळीच्या मंत्रिमंडळात समावेश नाहीये. त्यामुळे तब्बल 10 वर्षांनी पुन्हा एकदा जिल्ह्याचं पालकत्व राणेंकडे येणार आहे. एवढंच नव्हे तर जवळपास 5 वर्षांनी स्थानिक आमदार जिल्ह्याचा पालकमंत्री होणार आहे. 1990ला नारायण राणे पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेत गेले. 1996ला युती सरकारमध्ये ते पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रीपदी विराजमान झाले. 1999 मध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. 2005ला शिवसेना सोडल्यानंतर काँग्रेसमधून ते आमदार झाले. 1996 ते 99 या कार्यकाळात जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नारायण राणेंकडे होतं. 2005 पासून सलग 2014 पर्यंत नारायण राणे पालकमंत्री होते. यानंतर दीपक केसरकर 5 वर्ष पालकमंत्री राहिले. 2019 नंतरच्या 2 सरकारमध्ये सिंधुदुर्गचे सुपुत्र रत्नागिरीचे आमदार उदय सामंत आणि त्यानंतर सिंधुदुर्गचे सुपुत्र डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण पालकमंत्री राहिले. 2024ला हे पद पुन्हा एकदा राणेंकडे जाणार हे निश्चित झालंय. तब्बल 10 वर्षांनी पुन्हा एकदा जिल्ह्याचं पालकत्व राणेंकडे येणार आहे. कणकवली मतदारसंघातून हॅट्रिक केल्यानंतर नितेश राणेंनी मंत्रिपदाला गवसणी घातली आहे. 2014 मध्ये कणकवली मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेसकडून ते प्रथमच आमदार झाले. त्यानंतर 2019 आणि आता असे 2 वेळा ते भाजपमधून विजयी झाले. विशेष म्हणजे कोकणातून विजयी झालेले ते भाजपचे एकमेव आमदार आहेत. मंत्री बनलेले नितेश राणे हे आता कणकवली मतदारसंघाच्या नेतृत्वासह जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून काम पाहणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. पूर्वीचा देवगड आणि आत्ताचा कणकवली मतदारसंघाचा इतिहास पाहता कैलासवासी आप्पा गोगटे, अजित गोगटे, प्रमोद जठार इथपर्यंत भाजपचे आमदार निवडून आले. मात्र येथील आमदार नेहमीच विरोधी पक्षात असायचा. 2014ला नितेश राणे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर राज्यात भाजपची सत्ता आली आणि पुन्हा एकदा विरोधी पक्षात या मतदारसंघाला बसावं लागलं. त्यानंतर 2019 साली भाजपमधून राणे निवडून आले. यावेळी युतीची सत्ता बसणार हे निश्चित असताना राजकीय उलटापालथीनंतर या मतदारसंघातील आमदाराला पुन्हा विरोधात बसावं लागलं. मात्र यानंतर झालेल्या शिंदेंच्या बंडांनंतर या मतदारसंघाला आजचे दिन आलेत. सत्तेत बसताच मतदारसंघातील आपली पकड राणेंनी मजबूत केली. हिंदुत्ववादी विचार घेऊन राज्यात पकड निर्माण केली. सलग 3ऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं ते विजयी झालेत. अन मंत्रिपदाची शपथ घेत कणकवली मतदारसंघाचा इतिहास त्यांनी पुसून टाकलाय.
आमदार नितेश राणेंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर कुडाळत जल्लोष पाहायला मिळाला. फटाके फोडून भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर शास्त्र शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताच्या सार्वभौमत्व व सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या परजिल्ह्यातून फळ विक्रेते मोठ्या संख्येने दाखल झालेत. हे फळ विक्रेते महामार्गाच्या बाजूला किंवा बाजारपेठेतून लांब अंतरावर आपलं वाहन लावून फळांची विक्री करतात. यामध्ये सफरचंद, चिकू, पेरू, डाळिंब, संत्री, द्राक्ष यांची कमी किमतीत विक्री करतात. त्यामुळे स्थानिक नागरिक सुद्धा या फळांची खरेदी करतात. पण ही फळं निकृष्ट दर्जाची असल्याचं समोर आलंय. कुडाळ शहरापासून जवळच्या पिंगुळी गावात फळ विक्रीसाठी आलेल्या परजिल्ह्यातील विक्रेत्यांचा ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पिंगुळी वासियांनी पर्दाफाश केलाय. पिंगुळी भागात आलेला विक्रेता निकृष्ट दर्जाची फळं विक्री करत होता. या फळांना किडे पडून त्यावर बुरशी सुद्धा आली होती. याबाबत सेना कार्यकर्ते आणि नागरिकांनी फळ विक्रेत्यांना कुडाळ पोलीस ठाण्यात आणून ताब्यात दिलं. फळ विक्रेते आहेत ते फिरते विक्रेते हे फळं विकत असताना आम्हाला सापडले आहेत. ते 100ला 2 किलो अशी फळं विकतात. त्यासाठी आम्ही चेक केली असता या सीताफळ संत्र्यामध्ये. नमस्कार, मी पिंगोळी व्यापारी संघटना उपाध्यक्ष आणि ठाकरे सेनेचा कार्यकर्ता दीपक गावडे. मी ज्यावेळी तिथे उपस्थित होतो त्यावेळी आमच्याकडे तक्रार आली. आमच्या वाडीमध्ये, नवी वाडी पिंगोळीमध्ये हे फळ विक्रेते गाडी घेऊन विक्री करत असताना काही लोकांनी फळं ती घरी नेली. 100ला 2 किलो असे विकत होते आणि त्यांची तक्रार आली की या फळांमध्ये किडे आहेत. म्हणून आम्ही त्या गाडीकडे गेलो असता आणि ती गाडीतली फळं चेक केली असता या सर्व फळांमध्ये आम्हाला किडे मिळाले. त्यावेळी आम्ही पहिल्यांदा पोलीस पाटील हे सतीश माळी यांना मी बोलवलं. त्यानंतर सरपंच अजय आकेरकर यांना सुद्धा बोलवलं आणि आमचे भगत पोलीस आहेत त्यांना सुद्धा मी ते कळवलं आणि तिथे ते उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आमचे जे ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आहेत बाबल गावडे, गुरु सडवेलकर, राजन पुरलकर यांनाही मी तिथे उपस्थित राहण्यासाठी सांगितलं. त्यावेळी ते सर्वजण इथे जमा झालो आणि आपल्या कुडाळ्यातले स्थायिक व्यापारी संतोष हे इथे उपस्थित होते. संतोष माडगूत आणि इतर फळं अजय पांगोळ बिंगोळ त्यांना पण बोलवलं. त्यांना सुद्धा फळातली बरीचशी माहिती असल्या कारणाने मी त्यांना बोलवलं आणि त्यांनी बघितलं तर सर्व फळे जी आहेत ती डुप्लिकेट आहेत. 4 नंबरची फळं याला म्हणतात. ही घेऊन ते विक्री करत होते. मला लोकांना असं आवाहन करायचं आहे की स्वस्त ते फळं मिळतात म्हणून ते तुम्ही ते फळं खरेदी करू नका. जे आपले स्थायिक व्यापारी आहेत त्यांच्याकडून ती फळं खरेदी करा जेणेकरून आपण त्यांना त्याचा जाब विचारू शकतो. ही फळं विकणार आणि आपल्या गावाला निघून जाणार आणि इथे रोगराईचं प्रमाण वाढू शकतं. मी संतोष माडगूत कुडाळमधील एक फळ विक्रेता म्हणून आहे. माझं दुकान पंडित हॉस्पिटलच्या समोर आहे. आम्ही भाड्याने गाळा घेतो. 15,000 8,000 रुपये महिन्याला भाडं भरतो. हे व्यापारी बाहेरून येऊन 100ला 2 किलो असे स्पीकर लावून धंदा करतात. ठिकठिकाणी चौकात जाऊन धंदा करतात आणि लोकांचा एक दृष्टिकोन काय होतो 100ला 2 किलो म्हणून ते तिथे जाऊन आकर्षित होऊन त्यांच्याकडे फळं घेतात. पण ऍक्च्युली ती फळं म्हणजे काय असते हे आम्हाला माहीत आहे पण आम्ही त्यांना सांगू शकत नाही. आज ते दीपक गावडे यांनी ते प्रकार त्यांना पकडलं आणि त्या फळांचा काय प्रकार होतो 2 नंबर फळं म्हणजे 3 नंबरनी 4 नंबरची प्रकार ते मार्केटमध्ये जाऊन एक ढीग असतो ते एक 100 रुपये ढीग या हिशोबाने ते 20-20 कॅरेट भरतात आणि ते इथे 100ला 2 त्यांना अति एक 10 रुपये किलोच्या रेटाने भेटतात. तीच फळं आम्ही इथे 50 रुपये किलोने मार्केटने आणतो
आणि आमच्याकडे असतात ती 80 रुपये, म्हणजे शेवटी टाकाऊ माल असल्यामुळे मार्जिन हे थोडंफार ठेवून आम्ही धंदा करावा लागतो. आणि ते लोकांना काय वाटतं, ती 2 किलो म्हणून ती लोक घेतात आणि घरी जाऊन बघतात तर त्याच्यात किड्या आळी आणि त्याच्यात ते कुजलेलं असतं, सगळं आम्ही दाखवलेलं आहे. त्याच्याकडनं आज ते स्थायिक जे लोकल व्यापारी आहेत त्याच्यात धुरपडून गेलेले आहेत, भाडं भरतात वर्षाच्या वर्ष, महिन्याला किती भाडं आहे, लाईट बिल आहे, ते स्थायिक यांना माहीत आहे आपल्या व्यापाऱ्यांना. आणि गिरायकांचा पण एक दृष्टिकोन होतो, बाबा तिथे कमी रेटने भेटतात म्हणून ते कमीच्या याचे जातात. त्या ह्याच्यानंतरचा गिरायकांनी विचार करून, स्थायिक लोकांनी विचार करून कुठे जायचं आणि कुठचा माल घ्यायचा हा त्यांनी ठरवायचा आहे. आणि आम्ही सत्य हकीकत सर्व व्हिडिओ कॉल करून वगैरे शूटिंग करून दाखवलेले आहे. ते सत्य तेच आम्ही दाखवलेलं आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आमदार नितेश राणे यांनी हिवाळी अधिवेशनाला हजेरी लावली. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. यानंतर कोकणसाठी काय व्हिजन असेल हे सांगताना नितेश राणे काय म्हणाले पाहूया. आमदार म्हणून तुम्ही अनेक अधिवेशनं या आधी अटेंड केलेली आहेत, मंत्री म्हणून प्रथमच येत आहे. हिंदुत्व आणि कोकण यासाठी नेमका काय अजेंडा असेल तुमचा? मंत्री म्हणून पहिल्यांदा विधिमंडळामध्ये पाऊल टाकलेलं आहे. माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी, प्रमुखांनी आमच्यासारख्या तरुण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. महाराष्ट्र, कोकण, हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, ताकद देण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करीन. माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी ही 100% कशी प्रामाणिक पद्धतीने पार पाडता येईल या दृष्टिकोनातून माझी पावलं टाकेल. माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी, प्रमुखांनी आमच्यासारख्या तरुण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. महाराष्ट्र, कोकण, हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, ताकद देण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करीन. माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी ही 100% कशी प्रामाणिक पद्धतीने पार पाडता येईल या दृष्टिकोनातून माझी पावलं टाकेल. आमदार दीपक केसरकर यांनी हिवाळी अधिवेशनाला हजेरी लावली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांनी नाराज आहात का असं विचारल्यावर दीपक केसरकर काय म्हणाले पाहूयात. केसरकर साहेब, बिलकुल नाही. माझ्या चेहऱ्यावर दिसते का नाराजी? अजिबात नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे की आपल्याला चांगलं काम करायचं आहे. महाराष्ट्रासाठी चांगला विजय महायुतीने मिळवलेला आहे आणि त्या स्पिरिटमध्ये काम सुद्धा झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे नवीन सरकार आलेले आहेत, नवीन मंत्री आलेले आहेत. नवीन मंत्र्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा. त्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या, कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य, पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील. तरुण आहे, चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील, महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री आहे. केसरकर साहेब, बिलकुल नाही. माझ्या चेहऱ्यावर दिसते का नाराजी? अजिबात नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे की आपल्याला चांगलं काम करायचं आहे. महाराष्ट्रासाठी चांगला विजय महायुतीने मिळवलेला आहे आणि त्या स्पिरिटमध्ये काम सुद्धा झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे नवीन सरकार आलेले आहेत, नवीन मंत्री आलेले आहेत. नवीन मंत्र्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा. त्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. सगळ्यात पहिल्या शुभेच्छा नितेश राणेंना दिल्या, कारण ते माझ्या जिल्ह्याचे मंत्री आहेत आणि माझं पूर्ण सहकार्य, पूर्ण मार्गदर्शन हे त्यांना राहील. तरुण आहे, चांगलं भवितव्य आहे आणि जिल्ह्यासाठी चांगलं काम करतील, महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील याची मला खात्री आहे. रिपोर्ट कार्डवर मंत्री निवड असती तर चित्र वेगळं असतं असं पत्रकारांशी बोलताना आमदार दीपक केसरकर म्हणाले. ते असं नेमकं काय म्हणालेत पाहूया. सरकार साहेब, अडीच वर्षानंतर परत मंत्रिमंडळात परत चेंजेस होणार आहे. 2.5 वर्षाचं रिपोर्ट कार्ड बनवलं जाणार, 3 नेते प्रमुख. मला काय रिपोर्ट कार्ड वगैरे हे मला काय माहिती नाही. रिपोर्ट कार्डवर जर मंत्र्यांची निवड झाली असती तर वेगळी निवड दिसली असती आणि त्याच्यामुळे हे सगळं बोललं जातं. आणि ते बोलण्यामागे दुसरी एक उद्देश असा सुद्धा असतो की जे लोक मागे राहिलेत, खरं तर अनेक लोक जे एफिशियंट आहेत, मागे राहिलेले आहेत, त्यांना 2.5 वर्षानंतर संधी मिळेल याची मला खात्री आहे. कारण शिंदेसाहेब जसं सांगतात तसं वागतात, हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. त्याच्यामुळे 2.5 वर्षानंतर जी लोक मागे राहिलेत, समजा काही लोक तरुण आहेत,
त्यांना संधी नाही मिळाली, नाराज झाले, त्यांना सुद्धा लवकरच संधी मिळेल. आणि त्याच्यामुळे त्यांनी नाराज होऊ नये, पक्षामध्ये काम करावं, सरकारला पाठिंबा द्यावा आणि एक सरकार म्हणून आमदारांची सुद्धा भूमिका असते, ती भूमिका चांगल्या तऱ्हेने त्यांनी निभावावी. तुमच्याच पक्षातले काही आमदार उघडपणे नाराजी व्यक्त करत आहेत, मीडियाशी बोलत आहेत. याच्यामुळे कुठेतरी पक्षातलं वातावरण बिघडतंय असं वाटत नाही? कारण का बोंडेकरांनी प्रतिक्रिया दिली, प्रकाश सुर्वेंनी प्रतिक्रिया दिली आणि स्वाभाविक आहे त्यांची देखील काहीतरी नाराजी असेलच ना. त्यांनी संयम बाळगला पाहिजे. 2.5 वर्षानंतर आता जी तुम्ही नावं घेतलीत हे 100% मंत्री होणार आहेत. बघा, गोगावले साहेब मंत्री होणार होते, त्यांनी 2.5 वर्ष वाट बघितली, त्यांना चांगला निर्णय मिळाला, ते आनंदी आहेत. तसाच आनंद सर्वांना मिळेल आणि लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला मला आवडतं, कारण मी साहेबांचा भक्त आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नितेश राणेंच्या शपथविधीनंतर निलेश राणेंनी साधला टायमिंग. नाराजीबाबत दीपक केसरकर स्पष्टच बोलले आणि सिंधुदुर्गचं पालकत्व पुन्हा राणेंकडे. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.